नमस्कार मित्रो, तर मी आहे ओंकारा दाटे. तुम्ही पाहतात एक्सप्लोरिंग इन्सॅनिटी, तुमचा आमचा भटकंती कट्टा द गिअर शो. नावाप्रमाणेच ह्यात आपण नवनवीन आणि भन्नाट गोष्टी जी आपण ट्रेकिंग, कॅम्पिंग आणि आपल्या रोजच्या जीवनात वापरू शकतो याबद्दल बोलणार आहोत. ही सिरीज मराठी बरोबरच हिंदी आणि इंग्लिशमध्ये अवेलेबल आहे आणि याचा इंग्लिशमध्ये पॉडकास्ट देखील अवेलेबल आहे. याची लिंक आम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर तुम्ही ते नक्कीच बघू शकता. मग चला तर मित्र हो, आज आपण बॅकपॅक्सबद्दल बोलू. आपल्या कुठल्याही प्रवासात आपले बॅकपॅक आपले जवळचे साथीदार असतात आणि म्हणूनच एक योग्य साथीदार निवडणं महत्त्वाची गरज आहे. तसं बघायला गेलं तर योग्य बॅकपॅकची निवड तुमच्या भटकंतीच्या स्वरूपावर अवलंबून असते, जे एका दिवसाची ट्रेक असू शकते, वीकेंड आउटिंग असू शकतं किंवा अजून मोठं मोहीम असू शकते. पण त्याआधी काही टेक्निकल गोष्टी आहेत. या गोष्टी लक्षात ठेवल्या की आपल्यासाठी योग्य बॅकपॅक निवडताना ते निश्चितच फायद्याचं ठरेल. टॉर्सो लेंथ किंवा सोप्या शब्दात पाठीची लांबी. टी शर्टप्रमाणेच बॅकपॅक्ससुद्धा वेगवेगळ्या साईजमध्ये येतात, जेणेकरून ते आपल्या शरीराच्या आकाराप्रमाणे आपल्याला बरोबर फिट होतील. आणि ह्यासाठी टॉर्सो लेंथ जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्यासाठी योग्य ते फिट जाणून घेण्यासाठी आपल्याला एक मेजरिंग टेप लागेल आणि कदाचित एक मित्राची मदत लागू शकते. आता आपले हात आपल्या मानेच्या मागे न्या, आपले डोके पुढे वाकवा. तुमच्या हाताला एक सर्वात जास्त बाहेर आलेलं एक हाड लागेल. हे C7 व्हर्टिब्रे म्हणजे C7 ग्रविक कृषिका आहे. आता आरामात आपल्या कमरेवर आपले हात ठेवा. तुम्हाला तुमचे हाड लागतील. आता हलगतपणे आपले अंगठे एकमेकांच्या जवळ आण. आता आपल्या मित्राला C7 व्हर्टिब्रेपासून ते ह्या हिपशेल्फपर्यंतचं अंतर मोजायला लावा. ह्यातून आपल्याला आपलं टॉर्सो लेंथ किंवा दंड लांबी भेटेल. आता एकदा तुम्हाला तुमचं टॉर्सो लेंथ माहीत पडलं की तुम्ही हा चार्ट वापरून आपल्यासाठी योग्य साईज जाणून घेऊ शकता. हा चार्ट मी माझ्या इंस्टाग्राम अकाउंटवर पण अपलोड केला आहे आणि त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. जर तुमचा टॉर्सो लेंथ 40 सेंटीमीटर्सच्या जास्त असेल तर तुमच्यासाठी एक्स्ट्रा स्मॉल बॅकपॅक योग्य ठरेल. तसंच जर तुमची टॉर्सो लेंथ 41 सेंटीमीटर्स ते 45 सेंटीमीटर यामध्ये असेल तर तुमच्यासाठी S म्हणजे स्मॉल साईजची बॅकपॅक योग्य ठरेल. 46 टू 50 सेंटीमीटर असेल तर मीडियम किंवा रेग्युलर बॅकपॅक तुमच्यासाठी योग्य असेल. आणि जर 50 सेंटीमीटर्सच्या वर असेल तर लार्ज किंवाच उंच बॅकपॅक योग्य ठरेल. ही संकल्पना वेस्टर्न कंट्रीजमध्ये जास्त विकसित आहे आणि भारतात थोड्याच कंपन्या आहेत जी हे वैशिष्ट्य सांगतात. तर ह्यासाठी आपण एक हॅक करू शकतो. तो असा, शोल्डर स्ट्रॅपच्या वरच्या भागापासून बॅकच्या वेस्ट बेल्टच्या मधल्या भागेचं अंतर मोजून ते आपल्या टॉर्सो लेंथशी मिळून बघा. यातून आपल्याला उचित ती साईज भेटेल. उदाहरणार्थ माझं टॉर्सो लेंथ 45 सेंटीमीटर आहे आणि या बॅगेचं शोल्डर स्ट्रॅपच्या वरच्या भागापासून वेस्ट बेल्टच्या मधल्या भागेचं अंतर 44 सेंटीमीटर आहे, तर ही बॅग माझ्यासाठी बरोबर आहे. आणि हो, टॉर्सो लेंथ व आपली उंची वेगवेगळ्या गोष्टी आहेत. एका उंच माणसाचं टॉर्सो छोटं असू शकतं आणि तसंच एका हाईटमध्ये कमी असलेल्या माणसाचं टॉर्सो लेंथ लांब असू शकतं. आता मार्केटमध्ये थोडे बॅग्स असेही येतात ज्यात ॲडजस्टेबल सस्पेन्शन असून वेगवेगळ्या टॉर्सो लेंथ असणारी लोकं ते बॅकपॅक वापरू शकतात आणि त्याचे स्वतःचे फायदे आहेत. पण जर तुम्ही बॅकपॅक फक्त स्वतःसाठी घेत असाल तर मी निश्चितच तुम्हाला फिक्स्ड टॉर्सो लेंथ असणारी बॅकपॅक घ्यायला सांगेन. कारण जर तुमची टॉर्सो लेंथची ॲडजस्टमेंट चुकली तर तुमची बाकीची स्ट्रॅप्सची ॲडजस्टमेंट ही चुकेल, ज्याने तुमचा प्रवास त्रासदायी ठरू शकतो. तर पुढे जाण्या अगोदर आपण हा व्हिडिओ ॲल्डोज ॲडव्हेंचर यांच्या सहयोगाने बनवत आहोत. हे सर्व टॉप ॲडव्हेंचर ब्रँड प्रोडक्ट्सचे अधिकृत विक्रेते आहेत आणि हे डोंबिवलीत स्थित आहेत.
आणि सर्वात उत्कृष्ट गोष्ट, तुम्ही एक्सप्लोरिंग इन्सॅनिटीचा उल्लेख करून 20% एक्सक्लुझिव्ह डिस्काउंट मिळवू शकता त्यांच्या सर्व प्रोडक्ट्स जे स्टोरवर उपलब्ध आहेत आणि ज्याची लोकेशन लिंक आम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आणि हो, हे पूर्ण भारतात आपले प्रोडक्ट्स डिलिव्हर करतात, तर त्यांना नक्की भेट. तर आता आपण राईट फिटबद्दल बोलणार आहोत. राईट फिटमुळे आपला प्रवास आरामदायी ठरतो आणि ह्यासाठी आपल्या बॅगेचे स्ट्रॅप्स खूप महत्त्वाचे आहेत. चला बघूया ते कसं. तर मुख्यतः 4 प्रायमरी ॲडजस्टमेंट स्ट्रॅप्स आहेत. हे बेल्ट, शोल्डर स्ट्रॅप्स, लोड फिटर स्ट्रॅप्स आणि स्टर्नम स्ट्रॅप. तर बॅग भरलेली असताना आपल्याला प्रत्येक वेळी हे 4 ॲडजस्टमेंट स्ट्रॅप्स थोडे लूज करून सुरुवात करायला हवी. आता बॅग घेऊन सर्वात पहिलं आपल्याला हे बेल्ट ॲडजस्ट करायचं आहे. हिप बेल्ट आपल्या कमरेवर नसून आपल्या हिपबोन्सवर असलं पाहिजे. मग आपण स्ट्रॅप्स ओढून ते टाईट करून घ्यायचं, पण जास्त टाईट देखील नाही. आता ह्याचं कारण म्हणजे आपल्या पायातील मसल्स आपल्या शरीरातील स्ट्रॉंगेस्ट मसल्सपैकी काही आहेत आणि म्हणूनच हे बॅकपॅक्स असे डिझाईन केले असतात की बहुतेक भार आपल्या हिप्सवर राहील. आपल्या हिप्सचं मूळ कार्य म्हणजेच आपल्या शरीराच्या वजनाला आधार द्यायचा आहे. दोन्ही अवस्थेत म्हणजेच स्टॅटिक जसे उभं राहणे बसणे व डायनॅमिक जसे चालणे धावणे. हिप बेल्ट्स नंतर आपण शोल्डर स्ट्रॅप्स ॲडजस्ट करायला पाहिजे जेणेकरून ते टाईट व आरामदायी असून आपली पाठ व बॅगेमध्ये खूप किंचित अंतर राहील. ह्यानंतर आपण लोड फिटर स्ट्रॅप्स ॲडजस्ट करणार आहोत. आयडियली ह्यांनी बॅगसह 45 degree कोन बनायला हवं. लोड फिटर स्ट्रॅप्समुळे आपण बॅग आपल्या जवळ व दूर नेऊ शकतो व ह्यामुळे आपल्या खांद्यावरचा थोडा भार कमी होतो. आणि शेवटी आपण स्टर्नम स्ट्रॅप्स ॲडजस्ट करणार आहोत. ह्यामुळे बॅग स्थिर राहते. ह्या स्ट्रॅपचा मुख्यतः हेतू हा आहे की हे आपले शोल्डर स्ट्रॅप्सना पकडून ठेवतं जेणेकरून आपण फिरताना आपल्या हाताचा उपयोग आरामात करू शकतो. ह्या छोट्या गोष्टी आपल्या ट्रेकच्या अनुभवात खरोखर मोठा फरक आणतात. आपण आपल्या प्रवासात भटकंतीत हे स्ट्रॅप्स मुख्यतः हिप स्ट्रॅप्स व शोल्डर स्ट्रॅप आपल्या आवश्यकतेअनुसार ॲडजस्ट करत राहिलं पाहिजे. पुरुषांच्या व महिलांच्या बॅकपॅकमधील फरक. महिलांच्या व पुरुषांच्या बॅकपॅक बाबतीत मुख्य फरक त्यांच्या स्ट्रॅप्समध्ये असतो. पुरुषांसाठी शोल्डर स्ट्रॅप्स थोडे जवळ असतात व तेच महिलांसाठी थोडे बाहेर असतात, स्वाभाविकपणे दोघांच्या शरीराच्या आकारानुसार. आणि दुसरे फरक म्हणजे हे बेल्टचं असतं. पुरुषांसाठी ते थोडे चपटे असतात व महिलांसाठी ते थोडे कर्व्ड म्हणजेच वक्र असतात. या दोन मुख्य कारणामुळेच हे बॅकपॅक्स एकमेकांना वेगळे करतात. खाली कमेंट सेक्शनमध्ये मला जरूर सांगा की ही सिरीज तुम्हाला कशी वाटली आणि मी कुठला प्रोडक्ट रिव्ह्यू करावा असं तुम्हाला वाटतं. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर जरूर शेअर करा जेणेकरून मला असे आणखीन व्हिडिओ बनवायची प्रेरणा मिळेल. आणि इन्सेनियन्स भटकत राहा, स्वतःची काळजी घ्या आणि आपण लवकरच भेटू.